जोडोनी ही विठोनी दुर्वा प्रिया सुफळ संपूर्ण श्री तिसऱ्या शुभकार्या सुखी सांभाळ तू सर्वांना माझ्या मोरया हात जोडोनी ही विठोनी दुर्वा प्रिया सकाळी पोरगा येतो बाबा बाबा गणपती बाप्पाकडे 14 सप्टेंबर 14 सप्टेंबर मग मला कुठला का मकार कुठल्या गाडीने जायचं दिवस रात्र घरात 4 माणसं असेल तर 5व्या परमेश्वराची चर्चा
लाडक्या मुलासारखा आणि लाडक्या बापासारखा घरातला संवाद असलेला माझा परमेश्वर, माझा देव, माझ्या कोकणाचा देव येतोय. घरात माझ्या तुझीच चर्चा वारंवार, कॅलेंडर मध्ये मोजित बसती तारीख वार. घरात माझ्या तुझीच चर्चा वारंवार, कॅलेंडर मध्ये मोजित बसती तारीख वार. लेख विचारतो येऊन जवळतो, लेख विचारतो येऊन जवळतो, म्हणे बापा कधी येणार. घरात माझ्या तुझीच चर्चा वारंवार, घरात माझ्या तुझीच चर्चा वारंवार. कॅलेंडर मध्ये मोजित बसती तारीख वार. घरात माझ्या तुझीच चर्चा वारंवार, कॅलेंडर मध्ये मोजित बसती तारीख वार. येऊन जवळतो, लेख विचारतो येऊन जवळतो, म्हणे बाप्पा कधी येणार. घरात माझ्या तुझीच चर्चा वारंवार, कॅलेंडर मध्ये मोजित बसती तारीख कॅलेंडर मध्ये मोजित बसती तारीख वार. कोकणात माझं गाव, त्या गावात माझं घर. कोकणात माझं गाव,
त्या गावात माझं घर, त्या हो घराच्या मखरात शोभेल माझा लंबोदर, त्या हो घराच्या मखरात शोभेल माझा लंबोदर. कोकणात माझं गाव, अरे कोकणात माझं गाव, त्या गावात माझं घर, कोकणात माझं गाव, त्या गावात माझं घर, त्या हो घराच्या मखरात शोभेल माझा लंबोदर, त्या हो घराच्या मखरात शोभेल माझा लंबोदर. लांबची व खोट्याची आणि नव काठी, जमेल तशी करीत शोभा देवा तुझ्यासाठी, जमेल तशी करीत शोभा देवा तुझ्यासाठी, जशी माझी ऐपत असेल, जशी माझी ऐपत असेल तशी सेवा करेन. पुढे तुला 5,000चा नवाज बोलाल, मी फक्त 50 रुपयाचं पेट ठेवीन. जशी माझी ऐपत असेल तसं ठेवीन. कोणी मखर राजमालाचा केला, कोणी चिवा काठ्याचा केलं, काठीचं केलं, ज्याची त्याची भक्ती, ज्याची त्याची श्रद्धा. म्हणून लांबची व कोंड्याची आणि नव काठी, जमेल तशी करीत शोभा देवा तुझ्यासाठी. सोडून कोणी कर देवा, सोडून कोणी कर मी ठेवीन खडी साखर, सोडून कोणी कर मी ठेवीन खडी साखर, त्या हो घराच्या घरात शोभेल माझा लंबोदर, त्या हो घराच्या मखरात शोभेल माझा लंबोदर. होय तशी करीन सेवा
अंबरात मेघ चालती गणा तुझी सारी किमया अंबरात मेघ चालती कुठून कसा येतो वारा कुठून कसा येतो वारा आणि कशी झाडे फुलती अंबरात मेघ चालती गणा तुझी सारी किमया अंबरात मेघ चालती गणा तुझी सारी किमया अंबरात मेघ चालती कुठून कसा येतो वारा कुठून कसा येतो वारा आणि कशी झाडे फुलती अंबरात मेघ डोलती अंबरात मेघ डोलती स्वतः भोवती पृथ्वी फिरे त्रिकाल बाधित असे खरे त्रिकाल बाधित असे खरे त्रिकाल बाधित असे खरे परिवल करता करता सूर्याभोवती फिरता फिरता दिस मंत्र ऋतू ही सरे प्रदक्षिण घालून पोहता तिथे कसे डोके चोळती अंबरात मेघ चालती अंबरात मेघ चालती गणा तुझी सारी किमया अंबरात मेघ चालती गणा तुझी सारी किमया अंबरात मेघ चालती करतो विचार त्याच्या पुढे दैनंदिन हे नित्य घडे गोड चालविता धनी सांगल का तुझ्या कोणी एक तोच चिंतामणी तुझं पाहताना बाबा माझे दोन्ही कर सुळती कुठून कसा येतो वारा आणि कशी झाडे तुला
गणाशी संवाद केलाय बाप्पाशी. जो ब्रह्मांड ऐकत असतो ते ब्रह्मांड ऐकत असते, ह्या वाईब्स ऐकत असतं. हे जे ब्रह्मांड आहे त्याला तुम्ही गणपती म्हणा, स्वामी म्हणा, शिवशंभो म्हणा, कोणी म्हणा, ते जे हितून हार्ट टू हार्ट हा जो संवाद होत असतो गुरु शिष्याचा संवाद, तो ब्रह्मांडाला भाषेची गरज नसते. हिंदीमध्ये बोला, गावठी बोला, मालवणी बोला, काही प्रॉब्लेम नाही. इथून संवाद असला पाहिजे. तो इथून मी गणपतीला पत्र लिहिलंय, कसं ऐकायचं. लिवला मी पतूर तुला कैलासाच्या पत्त्यावर, लिवला मी पतूर तुला कैलासाच्या पत्त्यावरती, प्रतिपाडलं गोदर कंसामध्ये मंगलमूर्ती. आठवण येते तुझी रे, आठवण येते तुझी रे, तुझ्या वीण कोणा सारथी. वाट पाहे तुझी धरती, बापा येना, वाट पाहे तुझी धरती.
जाईल वेळ वाया अरे शोधू नको तू खाऊ नको तू जाईल वेळ वाया डोळे मिटून घ्यावा बघून अंतरी देवराया हो गणराया बापा मोरया देव गणराया बापा मोरया सांगतो मंडळी ऐका जन, कथा सांगतो मंडळी ऐका जन, कान देऊन श्रोते लावा मन, शिवसूत माझा तो देवगण, फार उपकार त्याचे आणि ऋण, झाला जावई देव बाप्पा गजानन त्याचा, सासरा रावण काय वर्णावा तो क्षण, झाला जावई माझा बाप्पा गजानन त्याचा, सासरा दशानन काय वर्णावा तो क्षण. साहेब याच्या मागून यायचा, हा कथावार द्यायचा आहे.
असं घडलंय काही गणेश पायी हे असं घडलंय काही खेकड्याला धड शिर नाही माझ्या गणेश पायी असं घडलंय काही खेकड्याला धड शिर नाही हो माझ्या या शिवानं त्याच्या शिवतत्वान माझ्या या शिवानं त्याच्या शिवतत्वान मिटवून टाकली खाई का तो मेहगण तुम्ही जपवा क्षण गर्भाच्या हो ध्याई
गणेश पायी आवास घडलंय काही खेकड्याला धड शिर नाही गणेश पायी आहो घडलंय काही गणेश पायी असं घडलंय काही खेकड्याला धड शिर नाही गणेश पायी असं घडलंय काही खेकड्याला धड शिर नाही हो माझ्या यशिवान त्याच्या शिवतत्वान माझ्या यशिवान त्याच्या शिवतत्वान विटवून टाकली खाई कातमेव खडकस तपवा खडकर माझ्या तुमच्या ध्याई गणेश पायी असं घडलंय काही खेकड्याला धड शिर नाही गणेश पायी असं घडलंय काही खेकड्याला धड शिर नाही उटी चंदना वळीचा बनवला भाळ नामकरण विनायक त्याचं झालं नामकरण विनायक त्याचं झालं नामकरण विनायक त्याचं झालं शिव येताच पायी सारी हाल हाल युद्ध होऊन नको ते होऊन गेलं युद्ध होऊन नको ते होऊन गेलं युद्ध होऊन नको ते होऊन गेलं आधी माया धाय धाय रडली आणि पाय पडली आधी माया धाय धाय रडली आणि पाय पडली सांगे माझं तून सारा कशी कथ घडली शिवन कोण जाई चारी दिशास पाही शिवन कोण जाई चारी दिशास पाही उपाय तो शोधे तिथे काही या गणेश पायी असं घडलंय काही खेकड्याला धड शिर नाही या गणेश पायी असं घडलंय काही खेकड्याला धड शिर नाही गणेश पायी असं घडलंय काही खेकड्याला धड शिर नाही पूर्वजन्मीचा राजा महेश तो आला इंद्र शापाने हत्ती तो झाला शापाने हत्ती तो झाला इंद्र शापाने हत्ती तो झाला तो हा गजराज संकटी समयी धावला शिर त्याचे हो आणून लावले बाळा शिर त्याचे हो आणून लावले बाळा शिर त्याचे हो आणून लावले बाळा हिरवी खेकड्याचे शिर हत्ती सगळं लावले नाही रक्त नाही शिर नवी मार्ग लावले तो खेकडा जाई तुम्ही साऱ्यात नाही तो खेकडा जाई नदी साऱ्यात नाही तलवार रूपी ते कथाई या गणेश पायी असं घडलंय काही खेकड्याला धड शिर नाही या गणेश पायी असं घडलंय काही खेकड्याला
घेईन पदर थोडा देवीशन प्रभाकरची नंद्य गुरुवाणी कवी झाला विकास भुवा लिही गडगाडी बोलाव काळी आव ढोलकीची शाई आव बोलाव काळी आव ढोलकीची शाई नाचासाठी मला राजशाही माझ्या शिवानं त्याच्या शिवतत्वान माझ्या शिवानं त्याच्या शिवतत्वान विटून टाकली काही का तुम्ही हगड तुम्ही जपवा षटकर माझ्या तुमच्या काही शिव पार्वतीच्या लग्नामध्ये नव्हती तांदूळ अक्षता शक्यतो हाय हो शक्यतो हाय शास्त्रात पकडायचं ज्याप्रमाणे मी आज गायलेला आहे स्तवन ढोलकीचा गायला किती सुंदर कल्पना आहे आमचा भाग घेताना आम्ही म्हणू शिवाचं डबरू किंवा काय ह्याला कलगीतुरा म्हणतात गड गायला मुळा रंगातच आहे शिव पार्वतीचा स्वयंवर तुम्ही गायलात म्हणजे मुळा रंगातच गण आहे गवळण त्याच्याबद्दल मी बोलणार आहे आणि वरती पाखरू नावाची गोष्ट आत्मबोधाचा गट त्याला ह्याला म्हणतात भारी काय गरज नसती हो एखाद्याच्या आयशी वापसावर जायची जातीवर जायची कशावर जायची कसं म्हणतो द्या शिव पार्वतीच्या लग्नामध्ये नव्हती तांदूळ अक्षता फोड करतो आधी ह्या रणामध्ये त्या मनाची दक्षता गंध अक्षराची देवता गडगातो चरणी तव माथा ठेवता
अक्षराची संसारात अडकून गेलो नाही गेलो परिला पूजा मांडली देई जणू हा चौरंगाचा खा अरे करता करता काम जपतो अंतरी बापाना अरे करता कष्टाचं काम जपतो अंतरी तुझंच ना संसारात अडकून गेलो नाही गेलो परिला पूजा मांडली देई जणू हा चौरंगाचा खा करता करता काम जपतो अंतरी बापाना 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 संसारात अडकून गेलो नाही गेलो परिला पूजा मांडली देई जणू हा चौरंगाचा खा करता करता काम जपतो अंतरी बापाना करता करता काम जपतो अंतरी बापाना समर्थ रामदास राय सांगती संसारात या नियम दिसावा आधी प्रपंच करावा नेटका त्यानंतर परमार्थ असावा पावन संसारान परमार्थ पावन संसारान परमार्थ कळता कष्टाचा खा पूजा मांडली देई जणू हा चौरंगाचा खा जपता
जपता नाम बाप्पा जपतो अंतरी नाम करता करता काम जपतो अंतरी बाप्पा नाम पावन संसारण परमार्थ काळ कराना कष्टाचा कष्टामध्ये मग शोभून दिसतो नराचा तो नारायण जाणा हाती कामान मुखी नाम त्याला करत जाव प्रणाम तुझ्या मांडली देई जणू हा चौरंगाचा करता करता काम जपतो अंतरी बाप्पाना करता करता काम जपतो अंतरी बाप्पाना संसारात अडकून गेलो नाही गेलो परिला तुझ्या मांडली देई जणू हा चौरंगाचा करता करता काम जपतो अंतरी बाप्पाना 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 अरे करता करता काम जपतो अंतरी बाप्पाना